मी सहिता संजय. न्यूज माझं गाव माझं चंद्रपूर मध्ये आपलं स्वागत आहे. या बातमीपत्रात जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विजय वडेट्टीवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन. पोंभुर्णा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं पोंभुर्णा येथील काँग्रेस कार्यालयात पालकमंत्री नामदार विजय वडेट्टीवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कोरोना संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर रुग्णांची रक्ताची गरज सातत्यानं वाढते आहे. हे लक्षात घेत नामदार विजय वडेट्टीवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पोंभुर्णा काँग्रेस कमिटीच्या वतीनं पोंभुर्णा येथील काँग्रेस कार्यालयात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यात काँग्रेस कार्यकर्त्यांनी आणि युवा शिलेदारांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केलं. या रक्तदान शिबिरामध्ये तालुक्यातील युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केलं. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कवडू कुंदावार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अतिश कुरेशी, संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष साईनाथ शिंदे, अशोक सिडाम, विनायक बुरांडे तसेच अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज माझं गाव माझं चंद्रपूरसाठी अविनाश वाळके, पोंभुर्णा. हे बातमीपत्र इथेच संपलं. ताज्या घडामोडींसाठी आमच्या या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटूया पुढील बातमीपत्रात. नमस्कार. न्यूज माझं गाव माझं चंद्रपूर.